had more of your smile? What if the wind could spread your love? What if your sweetness could reach everyone? There'd be no wars. Maybe the birds will. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर हा आमचा कॅम्पिंगचा नेक्स्ट व्लॉग आहे. तर हा नेक्स्ट डे मॉर्निंग आहे आणि होप तुम्ही सगळ्यांनी आपला पहिला व्लॉग बघितला असेल कॅम्पिंगचा. जर नसेल बघितला तर पहिल्यांदा तो व्लॉग बघून या, म्हणजे मग तुम्हाला कंटिन्युटीमध्ये हा व्लॉग पण समजेल. तर हा नेक्स्ट डे मॉर्निंग आहे आणि खूप छान अशी सिनिक सकाळ आहे आणि बाहेर पार्कमध्ये वगैरे तर खूप छान वाटतं. तर इथं शेडमध्ये आम्ही आमचं सगळं कुकिंगचं सेटअप केलं आहे. तर हे जे कुकिंगचे गॅस वगैरे आहेत हे सगळे आमचे स्वतःचे आहेत. कुठल्या फ्रेंड्सनी स्वतःचे घेऊन आलेत आणि आम्ही इथे आज आता सगळं दिवसभराचं आजचं आणि उद्या मॉर्निंगचं असं कुकिंग करायचा प्लॅन आहे. तर इथे आम्ही ब्रेकफास्ट करत आहोत आणि मी ब्रेकफास्ट टीममध्ये असल्यामुळे आमची सकाळी सकाळी ब्रेकफास्टची गडबड चालू आहे. ही आमच्या टीममधल्या एका फ्रेंडनी खिचडी बनवली आहे साबुदाण्याची आणि मी एकीकडे पोहे बनवलेत. तर असा सगळा आमचा ब्रेकफास्टचा बेत आहे आणि लहान मुलांसाठी आम्ही पोहे खिचडी यासोबत ऑप्शन म्हणून दूध आणि न्यूटेला आणि पीनट बटर असं सँडविच पण ठेवलं होतं आणि मस्त छान असा चहा पण केला होता. तर आम्ही सगळेजण मस्त सकाळी सकाळी उठून छान गप्पा मारत नाश्त्याचा मजा करतोय. तर आता यानंतर मग आम्ही दिवसभर ॲक्टिव्हिटीज वगैरे वेगवेगळ्या ज्या काही आहेत या कॅम्प ग्राउंडमध्ये त्या एक्सप्लोअर करू आणि काही आमचे फ्रेंड्स आहेत ते फक्त डे टाईमसाठी पण जॉईन होणार आहेत. तर इथे सकाळी सकाळी अव्यान मजा करतोय आणि आमचा ब्रेकफास्ट झाल्यानंतर आमच्यातले एक फ्रेंड होते, त्यांनी आमच्या सगळ्यांचं योगा सेशन केलं होतं. तसंही आपल्या सगळ्यांना एकत्र एक्सरसाइज करायला खूप आवडते. तर आणि ते पण आता एवढं छान पार्कमध्ये नेचरच्या सोबत अजून मजा आली आम्हाला सगळ्यांना. मी आणि सचिननी डिवाईड करून थोडा वेळ एक्सरसाइज केली, कारण अव्यान सगळ्यांच्या मध्ये करत होता त्यामुळे. पण खूप मजा आली. खूप छान असा योगा सेशन झाला आमचा सगळ्यांचा आणि स्ट्रेचिंग वगैरे हे सगळं करून मजा आली. अव्यान पण थोडं मध्ये करत होता. इथे अमेरिकेमध्ये सगळे लोक मोस्टली कॅम्पिंग वगैरे खूप प्रेफर करतात मुलांसोबत, कारण सगळ्यांनाच इथे नेचरसोबत राहायला वगैरे खूप आवडतं. आणि तसंही बघा ना, आपण 5-6 महिने हे विंटरमध्ये घरातच असतो, त्यामुळं जेवढा समरचा वेळ हा आउटडोअर घालवता येईल तेवढा प्रत्येकाचा प्रेफरन्स असतो. त्यामुळे हा कॅम्पग्राऊंड ऑलमोस्ट फुल होता. अजिबात कुठल्याच ठिकाणी जागा नव्हती. सगळीकडे सगळ्या कॅम्पसाईट या फुल होत्या. सगळेच लोक टेंटमध्ये राहतात असं नाही, इथे वेगवेगळे ऑप्शन्स असतात. काही ठिकाणी कॅबिन्स घेऊ शकता तुम्ही आणि काही जण स्वतःच्या आरव्हीज घेऊन येतात. त्यामध्ये स्वतःची अशी गाडी असते, त्याच्यामध्ये छोटंसं किचन, एखादी रूम वगैरे पण असते. इथे पण ते ऑप्शन होते कॅबिन किंवा आरव्ही घेऊन यायचे, पण आम्ही प्रेफर केलं की सगळे जे करतायत तसे आपण पण टेंटमध्येच राहूया. आणि ट्रस्ट मी, मुलं सगळ्यात जास्त टेंटच एन्जॉय करतात. तर आता आमचा योगा वगैरे झाला आणि आम्ही योगा वगैरे करून आमच्या कॅम्प साईटला आलो. इकडे लंच टाईमची तयारी चालू होती सगळ्यांची. आम्ही अर्धा लंच हा बाहेरून ऑर्डर करणार होतो आणि अर्धा लंच इथे बनवत होती लंच टीम. तर जस्ट राईस वगैरे असं सगळं इथे बनवणार होते आणि अर्धा लंच हा बाहेर ऑर्डर ऑलरेडी केला होता. तर इकडे एका फ्रेंडनी आपलं लिंबू सरबत बनवलं होतं, त्यामुळं आम्हाला मस्त वाटलं अगदी गरमीमधून योगा करून आल्यानंतर लिंबू सरबत प्यायला. तर अशी सगळी मजा चालली होती. एकीकडे मुलांची गंमत चालली होती, वेगवेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करणे वगैरे. आणि मुलांना तर अर्जुन तर थ्रू आऊट 3 दिवस हा आमच्यासोबत नव्हताच, अगदी झोपण्यापुरता वगैरे यायचा. तो पूर्ण वेळ सगळे त्याच्या वयाची मुलं होते, फुल एन्जॉय करत होते. सगळ्या मुलांची अशी आपली एक छान गँग झाली होती. जस्ट आमच्या कॅम्प साईडच्या बॅक साईडला असं एक क्रिक वॉटर म्हणून एक थोडासा एरिया होता. तर इथे तुम्ही झरा म्हणू शकता छोटासा. तर हे छान अगदी फ्रेश वॉटर होतं. यात मुलांनी मनसोक्त पाण्यामध्ये खेळलं आणि मजा आली मुलांना पण. छोटे मासे होते याच्यामध्ये, तर मुलांनी छान मजा केली. आणि सगळ्यात छान म्हणजे वेदर पण मस्त होतं. म्हणजे दुपारनंतर थोडंसं गरम झालं होतं, पण ह्या सकाळच्या वेळेला छान होतं, प्लीजंट होतं वातावरण. त्यामुळं मुलांना पण मजा आली. आणि आता 1-2 महिन्यामध्ये परत विंटर सुरू होणार आहे, त्यामुळे
सगळ्यांना परत घरातच राहायचं आहे, त्यामुळे आम्ही पण अगदी मनसोक्त मुलांना मजा करू दिली. आणि आपण वेगवेगळ्या ट्रिप्सला जातो ना, त्याच्यापेक्षा मला असं वाटतं हे असं कॅम्पिंग वगैरेमध्ये ना मुलं जास्त एन्जॉय करतात, कारण त्यांना नेचरशी कनेक्ट व्हायला मिळतं, नेचर सोबत खेळायला मिळतं. त्यांचे वेगवेगळे वयाचे फ्रेंड्स वगैरे असतील तर मग अजून काय पाहिजे. तर अशी सगळी आमची मजा झाली इकडे, गंमत. आव्यांनी पण खूप एन्जॉय केला. त्याच्यासाठी हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता, कारण आम्ही त्याच्यासोबत पहिल्यांदाच आलो आहे कॅम्पिंगला, त्यामुळे त्याला पण या सगळ्या नवीन गोष्टी होत्या, त्यांनी पण एक्सप्लोअर केल्या. आणि कुठेच एकही दिवस आव्यांनी कधीच त्रास दिला नाही. आणि मी एवढी त्याच्यासाठी जेवणाची तयारी वगैरे करून आले होते, पण अजिबात गरज पडली नाही आव्यांसाठी स्वयंपाक बनवण्याची वगैरे, कारण त्यांनी सगळं ॲडजस्ट करून घेतलं. आणि सगळे आपले इंडियन आणि मराठी फॅमिलीज होत्या, त्यामुळे आपल्या सगळ्यांचं जेवण हे एकच असतं. सो आव्यांनी सगळं मॅच करून अगदी व्यवस्थित ॲडजस्ट केलं, तर त्यामुळे मला अजिबात त्याचा लोड आला नाही, त्यामुळे अगदी मजा आली. एकीकडे आमचं पण फोटो सेशन वगैरे चालू आहे, तुम्ही बघू शकता. एकदम सिनिक असा पूर्ण एरिया आहे, खूप छान, सगळीकडे ग्रीनरी. आणि 3 दिवस असं डोळ्यांना आणि हे अगदी छान एक्सरसाइज मिळाली, ग्रीनरी पूर्ण मस्त. क्रीकमध्ये खूप सारं वॉटर खेळून मुलं दमून आले होते, जरा त्यांना चेंज वगैरे करवलं आणि मग तोपर्यंत लंच टाईम झालाच होता. तर मग मुलं आता जेवायला बसलेत. मस्त छान थंडगार असा दही भात, सलाड, आणि आम्ही बाहेरून फ्रँकीज मागवल्या होत्या. तर मुलांनी फुल एन्जॉय केलं इथं मस्त त्यांचं जेवण. आम्ही पण जेवण केलं. आव्यान पाण्यात वगैरे खेळून जरा दमला होता, त्या प्रॅममध्ये झोपलाय. मग मी म्हटलं तो उठल्यानंतर त्याला छान आपण मस्त जेवू घालूया, एकदा झोपून उठून फ्रेश झाला की जेवेल निवांत. तर इकडे आम्ही आता जेवणानंतर अगदी निवांत गप्पा मारत झाडाखाली बसलो होतो सगळेजण. आणि काही काही फॅमिलीज नवीन आल्या होत्या, तर मग एकमेकांची ओळख करून घेणे वगैरे असं सगळं आमचं चालल्या होत्या गप्पा. आणि बऱ्याच जणांचे पॅरेंट्स पण आले होते इंडियावरून, कारण आता इकडे US मध्ये समर आहे, त्यामुळे परफेक्ट वेदर आहे. मोस्ट ऑफ द लोकांचे पॅरेंट्स याच सीझनमध्ये इंडियावरून व्हिजिटला येतात. तर बऱ्याच जणांचे पॅरेंट्स आले होते, तुम्ही बघू शकता. तर मग त्या सगळ्यांची पण ओळख करून घेणे, त्यांचा एक्सपिरियन्स शेअर करणे, अशा सगळ्या छान निवांत गप्पा चालल्या होत्या. खूप असा आमचा छान रिलॅक्स वीकेंड गेला. 3 दिवस कसे गेले आम्हाला कळलं पण नाही. वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज, वेगवेगळ्या गप्पा, आणि सगळ्या ह्याच्यामध्ये आम्हाला अगदी खूप रिलॅक्स आणि पुन्हा असं रिबूट झाल्यासारखं वाटतंय. खूप छान वाटलं. छोटीशी बीच होती आमच्या या कॅम्पग्राऊंडमध्येच, म्हणजे लेक आहे हा, आणि लेकचीच बीच आहे. तर मग दुपारनंतर जरा खूप गरम होत होतं, मग मुलं इकडे मस्त पाण्यात खेळायला आले. मग आम्ही पण आलो होतो. आम्ही खूप भिजलो नाही, पण आम्ही पण पाण्यामध्ये जरा छान गार पाण्यात उभं राहिलो, तर बरं वाटलं आम्हाला पण. त्यामुळे मस्त गप्पा मारत आम्ही पण मुलं पाण्यात खेळत असताना इथे थांबलो, त्यामुळे छान आम्हाला पण मजा आली. आपल्याला एवढा निवांत रिलॅक्स टाईम मिळत नाही ना, रोज आपण काही ना काही सगळेच जण बिझी असतो. आणि आपण जिकडे ट्रिप्स वगैरेला जातो तिथे पण आपल्याला असं एक आपली इटर्निटी तयार असते की हे बघायचं हे बघायचं. एवढा रिलॅक्स टाईम म्हणजे मी तरी आता कॅम्पिंगमध्ये जेवढा अनुभवला तेवढा अशा कुठल्या ट्रिपमध्ये नाही अनुभवत आपण. इकडे आव्यान वेगवेगळे गेम्स खेळतोय. सगळ्या मुलांमध्ये हा एकटाच छोटा होता ना, त्यामुळे सगळेजण अगदी त्याला सांभाळून सांभाळून खेळत होते, त्यामुळं मला खूप कमी त्याच्याकडे बघावं लागलं. चहा पाणी वगैरे स्नॅक वगैरे झाल्यानंतर असं ठरलं की आता आपण क्रिकेट खेळूया. आणि त्यामुळे मग इथे आम्ही टीम्समध्ये डिवाईड केलंय, सगळे हाफ हाफ, आणि आम्ही आता क्रिकेट खेळणार आहेत सगळेजण मिळून. आणि खूप मजा आली. क्रिकेट खूप वर्षांनंतर खेळलो. इंजिनिअरिंगला असताना कॉलेजमध्ये क्रिकेट खेळलो होतो, त्यानंतर मला असं वाटतं आत्ताच खेळली आहे मी तरी. सचिन तरी कंपनीजमध्ये वगैरे बऱ्याच वेळेला क्रिकेट खेळायला जायचा. तर खूप मजा आली आम्हाला. क्रिकेटच्या हरण्या जिंकण्यापेक्षा आमची जी काही मस्ती मजा आणि एकमेकांना चिडवणे या सगळ्या गोष्टींमध्ये इतकी मजा आली माहिती आहे का. आणि आता लवकरच आमचा क्रिकेटचा पण मॅच आहे, तर टुर्नामेंट्स आहेत, तर आम्ही तिकडे पण जाऊ. त्यामुळे आता बघूया आपण. असं सगळ्यांशी कनेक्ट झाल्यानंतर मग आपण पण नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करतो आणि आपल्याला पण मजा येते.
आमचा डिनरमध्ये बार्बिक्यूचा प्लॅन होता. खूप छान असं बार्बिक्यू केलं होतं डिनर टीमनी. पण आम्ही ॲक्च्युली क्रिकेट वगैरे खेळून शॉवर वगैरे घ्यायला गेलो, तर त्यानंतर मग अव्यांला पण दमला होता, त्यामुळे काही रेकॉर्डिंग नाही केलं. ही आता नेक्स्ट डे मॉर्निंग आहे, म्हणजे संडे मॉर्निंग. आज आम्हाला आमचं कॅम्पचं सेटअप सगळं काढायचं आहे आणि आज आम्हाला चेकआउट करायचं आहे. तर सकाळी सकाळी अर्जुन आणि अव्यान उठून टेंटमध्ये लोळत होते आणि सचिन इकडे एक एक गोष्टी आवरत होता. आमचे एअरबड्स होते, त्याची हवा काढत होता आणि जरा वायर्स वगैरे एव्हरीथिंग. आणि हळूहळू आमचं सगळं टायडीअप चाललं होतं. मुलांची अजिबात इच्छा नव्हती घरी जाण्याची, पण जावं लागणार होतं. त्यामुळे आता इथे आमचा नाश्त्याची तयारी चालू होती सगळ्यांची. आम्ही ॲक्च्युली ब्रंच करायचं असं ठरवलेलं होतं. तर मस्त छान झणझणीत मिसळपाव बनत होता एकीकडे. एकीकडे चहा ऑलरेडी तयार होता. सगळ्यांनी पहिल्यांदा चहा बिस्किट वगैरे घेतलं आणि मुलांसाठी पॅनकेक वगैरे होते. आणि मग नंतर सगळ्यांनाच ब्रंच टाईपमध्ये मिसळपाव होती, कारण नाश्ता करून लंचपर्यंत कोणी थांबणार नव्हतं, कारण 11 वाजेपर्यंत वगैरे सगळ्यांना चेकआउट करायचं होतं इथून. त्यामुळे मग आम्ही असं ठरवलं की आपण आधी चहा पाणी घेऊया आणि मग ब्रंच करूया. तर एकीकडे मुलांसाठी पॅनकेक चालू आहेत. मुलं अगदी वाट बघतायत पॅनकेकची. पॅनकेक काय मुलांना नेहमीच आवडतात. तर छान मस्त पॅनकेक चालू आहेत एकीकडे. आणि आम्ही मस्तपैकी छान मिसळची मजा घेतली, कारण रविवारच्या सकाळी सगळ्या मराठी लोकांच्या अगदी आवडीचा विषय म्हणजे मिसळपाव असतो, नाही का. आणि इथं आम्ही मस्त रिलॅक्स गप्पा मारत बसलोय सगळेजण. खरं सांगू, आमच्या गप्पांचा विषय काय होता, तर ही कॅम्पिंगची ट्रिप संपत नाही आहे, तर आम्ही पुढच्या वर्षीच्या कॅम्पिंगच्या ट्रिपचं प्लॅनिंग करत होतो. म्हणजे आम्हाला एवढं जास्त ह्या गोष्टी आवडत होत्या सगळ्यांना की आम्ही ऑलरेडी पुढच्या वर्षीची प्लॅनिंग सुरू केली होती इथे बसून. तर काय काय गोष्टी आपण नवीन करू शकतो, काय काय चेंज करू शकतो, अशी सगळी आमची चर्चा चालू होती. त्यामुळं आम्ही आता एव्हरी इयर कॅम्पिंग ट्रिप करणारच आहोत. तर आता एक एक सेटअप काढणं चालू आहे. सचिन एक टेंट काढलाय आता. हे टेंट इतके इझी असतात ना, जस्ट म्हणजे 4 याच्यामध्ये रॉड वगैरे असतात आणि अगदी 10 मिनिटात सेट होतात आणि 10 मिनिटात उकलता पण येतात. फक्त टफ पार्ट असतो तो त्यांची घडी घालणे, अगदी तो प्रॉपर छोटासा रोल करणे, तेवढाच काय तो टफ पार्ट आहे याच्यामध्ये. अदरवाईज टेंट सेटअप करणे आणि हे खूपच सोपं आहे. तर आता एक टेंट काढलाय सचिननी. एकीकडे आम्ही सगळे जणांनी आता मिसळपावची मजा घेतली आणि त्यानंतर मग आम्ही फोटो सेशन केलं. तुम्ही बघू शकता, ऐकू शकता आमचा आवाज, आमची सगळे चेहरे बघून की आम्ही किती मजा केली आहे 3 दिवस. तर होप आम्ही आता दरवर्षीच अशी मजा करू आणि आमचा हा ग्रुप अजून मोठा होईल आणि आम्ही अजून मजा करू. तर अशा प्रकारे आमची आता ही ट्रिप संपली आहे आणि आय होप तुम्ही सगळ्यांनी पण हे 2 ब्लॉग आमचे एन्जॉय केले असतील. संपूर्ण कॅम्पिंगची हे 3 दिवसाची पूर्ण जर्नी तुम्ही पण आमच्यासोबत एन्जॉय केली असेल. तर आता आम्ही घरी पोहोचतोय आणि निघालोय आम्ही आता. अव्यांना आम्हाला गाडीमध्ये सारखा म्हणत होता की आपण आपल्या त्या छोट्या घरामध्ये जाऊया म्हणून. चला मग आता फ्रेंड्स, तुम्हाला होपफुली हा व्हिडिओ पण आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. आपण लवकरच भेटूया नवीन विषयावर. तोपर्यंत मजेत राहा. बाय.